नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची झणझणीत मटन करी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण एक मॅरिनेशनसाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत। तर वाटण तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 हिरवी मिरची आणि 1 मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे। सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत। यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते आणि याची मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेते। तर इथे आपलं हिरवं वाटण बनवून तयार झालेलं आहे। मॅरिनेशनसाठी उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। तर इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे, त्याला 150 ग्रॅम मी दही घेतलेला आहे। तर दही आपल्याला फेटून वापरायचं आहे। पाव चमचा हळद आणि 1 टीस्पून मी मीठ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते सुद्धा घेतलेलं आहे। मटणावरतीच मी हळद काढून घेते। चवीनुसार आपण जे मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा फेटून घेतलेलं दही फ्रेशच वापरा, जेणेकरून आपलं मॅरिनेशन छान होईल। आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यातलं मी अर्ध वाटण यामध्ये ॲड करते। आता आपण हाताने हे सर्व जिन्नस मटणाच्या पीसेसला व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत। सर्व जिन्नस मी मटणाच्या पीसेसला व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। आता आपण हे जवळपास 1 तासासाठी बाजूला ठेवून देणार आहोत। जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक 4 ते 5 तासासाठी जरी हे मॅरिनेशन करून ठेवलं तरी देखील चालू शकतं, त्याने मटण तुमचं आणखीन छान लागेल। आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया। साधारणतः 1 तास झालेला आहे, आपलं मटण सुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे। आता आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 350 ग्रॅम बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे। इथे काही खडा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, पाव टीस्पून जिरं, 2 तुकडे दालचिनी, 1 मसाला वेलची, 2 तमालपत्र। इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये 1/4 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून जिरेपूड, 1 टेबलस्पून मटन मसाला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिरवं वाटण तयार घेतलेलं त्याच्यातलं अर्ध वाटण, 1 टेबलस्पून तूप, चवीनुसार मीठ, 1 लिंबाची फोड घेतलेली आहे, 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे। आपण जे खडे मसाले घेतले ते सर्व यामध्ये काढून घेऊया। बारीक चिरून घेतलेला कांदा, आता आपल्याला हा कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे। कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे। कांदा मस्त शिजलेला सुद्धा आहे आणि सॉफ्ट सुद्धा झालेला आहे। आता आपल्याला यामध्ये उर्वरित जे आपण हिरवं वाटण ठेवून घेतलेलं ते काढून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एक 3 ते 4 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे, कारण की आपण यामध्ये कच्चंच लसूण आलं वापरलेलं आहे आणि खोबरं सुद्धा, त्यामुळे त्याचा कच्चेपणा घालवण्यासाठी आपल्याला हे एकसारखं 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातला पूर्णपणे कच्चेपणा निघून जाईल। तर असंच आपण एकसारखं परतवून घेऊया। हिरवं वाटण मी कांद्यासोबत व्यवस्थित 3 ते 4 मिनिटं परतवून घेतलेलं आहे। आता यामध्येच आपल्याला जे कोरडे मसाले आहेत ते काढून घ्यायचे आहेत। तर सर्व कोरडे मसाले यामध्ये मी काढून घेते। त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेऊया। आपण मीठ मॅरिनेशनमध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला कमीच मिठाचा वापर करायचा आहे। आता हे मसाले आपण 1 ते 2 मिनिट ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपल्याला हे सर्व कोरडे मसाले या ग्रेव्हीमध्ये परतवून घ्यायचे आहेत। या प्रकारे आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे थोडंसं। तर त्यासाठी मी इथे जवळपास अर्धा कप गरम पाणी टाकते।
जेणेकरून आपले मसाले जळणार सुद्धा नाही। हे बघा, मस्तपैकी आपण हे शिजवून घेऊया। एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे असंच तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे। मसाला मी मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे। आता मॅरिनेट केलेलं मटण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे। तर सर्व मटणचे पीसेस मी यामध्ये काढून घेते। सर्व मॅरिनेट केलेलं मटण इथे मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे। आता आपण हे फुल गॅसवरतीच असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून मटणाला छान पाणी सुटायला सुरुवात होईल आणि ते पाणी सुटेल त्यामध्येच आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे। एकतर तुम्ही असं मोठं कढईमध्ये सुद्धा शिजवू शकता, किंवा मग जर का तुम्हाला घाई असेल तर तुम्ही हे मटण प्रेशर कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता। फक्त प्रेशर कुकरमध्ये शिजवताना एक काळजी घ्यायची आहे की ते मटण शिजवताना तुम्हाला फक्त 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। जर का तुम्ही जास्त शिट्ट्या काढल्या तर मटणाचे पीस आणि हड्डी जे असते ती सगळे असे सेपरेट होतं आणि ते खायला एवढी काही मजा येत नाही। आमच्याकडे असंच ओपन भांड्यामध्येच शिजवलेलं मटण आवडतं, त्यामुळे मी हे असंच शिजवून घेणार आहे। तर हे बघा, असंच आपण मिक्स करून घेऊया। एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या मटणाला इथे किती पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे। आता आपल्याला यामध्ये आणखीन पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही आहे। हे जे पाणी सुटलेलं आहे यामध्येच आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे। तर गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यावरती असं उथळ झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणाच्या वरती आपल्याला थंड पाणी ॲड करायचं आहे। थंड पाणी ॲड केल्याने काय होतं की मस्तपैकी वाफ बसते आणि ते पाणी आतमध्ये पडत राहतं खालच्या बाजूने आणि त्यामध्येच मटण आपलं मस्तपैकी शिजतं। तर असंच आपण हे ठेवून घेऊया आणि पूर्णपणे मटण शिजवून घेऊया। तर पूर्ण मटण शिजायला जवळपास आपल्याला 45 मिनिट ते 1 तास लागणार आहे। साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपण वरती जे ताटात पाणी ठेवलेलं ते सुद्धा गरम झालेलं आहे। आता आपण एकदा झाकण उघडून चेक करणार आहोत। तर झाकण काढून घेते। हे बघा, मटणाला खूप सारं पाणी सुटलेलं आहे आणि यामध्येच आपल्याला हे मटण अजून शिजवून घ्यायचं आहे। एकदा आपण हे हलवून घेऊया जेणेकरून खाली असं लागणार नाही। आणि ताटातलं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि वरती पुन्हा थंड पाणी ॲड करणार आहोत। ताटावरती मी पुन्हा थंड पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे असंच झाकून हे मटण पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे। पण शिजत असताना दर 10-15 मिनिटांनी आपल्याला एकदा झाकण उघडून चेक करायचं आहे की आतमध्ये रस्सा आहे की नाही आहे। तर नसेल तर पाणी तुम्ही थोडंसं यामध्ये ॲड करू शकता। तर आता आपण हे मटण पूर्णपणे शिजवून घेऊया। झाकण उघडून बघूया। आता आपण मटण शिजले का नाही ते चेक करणार आहोत। ते एक पीस मी याच्यातला उचलते। हे बघा, इझिली तुटलं जाते म्हणजे इथे आपलं मटण मस्तपैकी शिजलेलं आहे। आता आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती यामध्ये टाकून घेऊया आणि इथे मी पाव लिंबाचा रस यामध्ये पिळून घेणार आहे। मिक्स करून घेऊया। मी यामध्ये जास्तीचं पाणी ॲड केलेलं नाही आहे। जर का तुम्हाला जास्ती रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता। आता आपण याला एक तडका देऊन घेणार आहोत। तर तो कसा द्यायचा ते बघून घेऊया। आपण जे 1 टेबलस्पून तूप घेतलेलं ते कढल्यामध्ये मी गरम करून घेतलेलं आहे। गॅस बंद करून घेऊया। गरम तुपामध्येच मी 1 चिमूटभर गरम मसाला, 1 टीस्पून कश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि आपण जी कसुरी मेथी घेतलेली ती टाकून घेते आणि हे आपल्याला आता मटणावरती टाकून घ्यायचं आहे। मस्तच। आता आपण हे चमच्याने एकदम मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून पुन्हा एक 2 ते 3 मिनिटांसाठी
हे मटण मस्तपैकी शिजवून घेऊया, जेणेकरून तुपाचा खूप छान फ्लेवर येईल। 2 ते 3 मिनिट झालेले आहेत। हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मस्तपैकी याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली झणझणीत मटण करी बनवून तयार झालेली आहे। रविवार म्हणजे नॉनव्हेज असं समीकरण बहुतांश मराठी घरांमध्ये पाहायला मिळतं। काही जणांकडे तर रविवारी ठरवून नॉनव्हेज खाल्ले जाते। चिकन, मटण, मासे असे बरेच ऑप्शन आपल्याकडे असतात। आज आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीची मटण करी कशी बनवायची ते पाहिले। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिली सोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।